नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं बोदुलवार अकॅडमीमध्ये मी स्वागत करतो. शीट तुम्हाला समजून सांगतो. हा पण एक्झाम्पल बघा. सोल्युशन बघा काय दिलेलं. सेंट्रिपिटल फोर्स बघा. सेंट्रिपिटल असो की ग्रॅव्हिटेशनल, डायमेन्शनल ॲनालिसिस म्हणजे फोर्स इज फोर्स. ओके, तर बघा फोर्स, सेंट्रिपिटल फोर्स डिपेंड्स म्हणजे प्रॉपोर्शनॅलिटी साइन. डिपेंड्स ऑन कशावर? मास, ओके, सेकंड वेलॉसिटी आफ्टर रेडियस. ठीक आहे, बघा याचा फॉर्म्युला आहे बेटा, सेंट्रिपिटल फोर्स mv²/r. हा फॉर्म्युला आहे. ओके, बघा हा फॉर्म्युला आहे, ओरिजिनली हा फॉर्म्युला आहे. आपल्याला एवढं माहित आहे, फक्त आपल्याला काय सांगितलं आहे की फोर्स हा या तीन गोष्टीवर डिपेंड आहे, मास, वेलॉसिटी आणि रेडियस. ठीक आहे, ओके, बस झालं, त्यांनी इथपर्यंत माहिती देऊन दिली. नंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, प्रोपोर्शनॅलिटी साइन रिमूव्ह केला आणि इक्वल्स टू आणि के घेतला. प्रोपोर्शनॅलिटी साइन रिमूव्ह करण्यासाठी इक्वल्स टू आणि के घेतला. के झाला कॉन्स्टंट. नंतर बघा m पॉवर a, v पॉवर b आणि r पॉवर c. याला म्हटलं मी इक्वेशन नंबर 1. आता या जो काही फिजिकल क्वांटिटीज आहे, मास, वेलॉसिटी आणि रेडियस, यांचे जे काही पॉवर्स आहे a, b, c, आता हे मला डायमेन्शनल ॲनालिसिसनं फाइंड आउट करायचं आहे. तर सर्वप्रथम जो काही लेफ्ट हँड साईडला फिजिकल क्वांटिटी आहे त्याचं मला डायमेन्शन फाइंड आउट करायचं आहे. तर लेफ्ट हँड साईडला आहे फोर्स, आणि फोर्स म्हणजे मास इंटू ॲक्सलरेशन. मास ॲज इट इज, ॲक्सलरेशन म्हणजे वेलॉसिटी पर युनिट टाईम, देअरफॉर m. वेलॉसिटी म्हणजे डिस्प्लेसमेंट पर युनिट टाईम, देअरफॉर m इंटू d/t². आणि d इज नथिंग बट distance and distance is nothing but length, therefore t². therefore बघा डायमेन्शन m1 l1 t वरचा खाली आला तर खालून वर आला तर मायनस झाला. दिस इज नथिंग बट इक्वेशन 2. ओके, जी काही लेफ्ट हँड साईडला फिजिकल क्वांटिटी होती फोर्स, त्याचं मी डायमेन्शन इझिली फाइंड आउट करू शकलो. ओके, फोर्सचं तसं डायमेन्शन तुम्हाला माहीत पण आहे. आता बघा, आता राईट हँड साईडला सर्वप्रथम कॉन्स्टंट के आहे, तर कॉन्स्टंटचं डायमेन्शन आपल्याला फाइंड आउट नाही करता येत. नंतर दुसरी फिजिकल क्वांटिटी की काय, मास. मासचं डायमेन्शन तुम्ही इझिली फाइंड आउट करू शकता, m1 l0 t0, किंवा फक्त m1 पण लिहू शकता. ओके, ह्याला म्हटलं मी इक्वेशन नंबर 3. नंतर बघा, नंतर सेकंड फिजिकल क्वांटिटी काय आहे तुमच्याकडं, वेलॉसिटी. वेलॉसिटी म्हणजे डिस्प्लेसमेंट पर युनिट टाईम, आणि डिस्प्लेसमेंट तुम्ही लेंथमध्ये काउंट करता. म्हणून काय झालं डायमेन्शन याचं L1 आणि t-1, कारण की t खाली होता, खालून वर आला. याला म्हटलं मी इक्वेशन नंबर 4. नंतर बघा तिसरं क्वांटिटी काय आहे तुमच्याकडे, रेडियस. आणि रेडियस इज नथिंग बट बेटा लेंथ, देअरफॉर L1. याला म्हटलं मी इक्वेशन नंबर 5. बघा पुन्हा एकदा बघा परत काय म्हटलं की त्यांनी जो काही सेंट्रिपिटल फोर्स आहे तो मास, वेलॉसिटी आणि रेडियसवर डिपेंड आहे असं त्यांनी म्हटलं. ठीक आहे, नंतर मग काय केलं, सेकंड स्टेपमध्ये प्रपोर्शनॅलिटी साइन मी रिमूव्ह केली आणि इक्वल्स टू आणि के लिहिलं. काही हरकत नाही परत. ओके, नंतर मग इक्वेशन 1 मध्ये फक्त एक गोष्ट लिहायची, म्हणजे जी काही फिजिकल क्वांटिटी असती त्या 3 फिजिकल क्वांटिटीज आहे त्यांचा पॉवर घ्यायचा, a, b, c, d, जेवढ्या फिजिकल क्वांटिटी असतात तेवढा. नंतरची स्टेप आहे की जे काही लेफ्ट हँड साईडला फिजिकल क्वांटिटी आहे तिचं मी डायमेन्शन फाइंड आउट केलं. नंतर जे काही राईट हँड साईडला फिजिकल क्वांटिटीज आहे त्यांचं डायमेन्शन फाइंड आउट केलं. आता हे सर्व इक्वेशन 1 मध्ये पुट करायचे आहे. बघा लेफ्ट हँड साईडला फोर्स होता, तर फोर्सचं डायमेन्शन आहे m1 l1 t-2. ठीक आहे, नंतर कॉन्स्टंट के ॲज इट इज. नंतर mचं डायमेन्शन आहे m1 होल पॉवर a, तर वेलॉसिटीचं डायमेन्शन आहे L1 t-1 होल पॉवर b. त्यानंतर रेडियसचं डायमेन्शन आहे L1 होल पॉवर c. ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आता जे काही पॉवर्स आहे त्यांनी मल्टिप्लाय करायचं आहे, म्हणजे m पॉवर a झाला. ओके, 1 इंटू a. आता बघा 1 इंटू b म्हणजे l पॉवर b आणि t पॉवर -b, आणि इकडे l पॉवर c. ठीक आहे, काही हरकत नाही, के ॲज इट इज. बघा इथे m एकटाच आहे म्हणजे m पॉवर a ॲज इट इज. इथं बघा l 2 आहे म्हणजे l पॉवर l बेस कॉमन, त्यांचा पॉवर काय आहे b एकाचा c म्हणजे b प्लस c. t पण एकटाच आहे म्हणजे t पॉवर -b. ठीक आहे, काही हरकत नाही बेटा. बघा इथपर्यंत तुम्हाला क्लॅरिफाय झालेलाच आहे.
आता बघा, आता नेक्स्ट स्टेप काय करायची आहे, इकडे बघा लेफ्ट हँड साईडला काय आहे, m पॉवर 1 l पॉवर 1 t पॉवर -2. आता बघा ओके, इलॅबोरेशन केलं आपण. आता काय करायचं आहे, नाव इक्वेटिंग the powers of m, l and t on both sides. ओके, दोन्ही साईडचे एम एल टीचे पॉवर आपल्याला इक्वेट करायचा. बघा इथं एमचा पॉवर किती आहे बेटा 1 आणि इकडे किती आहे बेटा ए, म्हणजे ए इक्वल्स टू 1. अरे वा, पहिल्याच झटक्यात आपल्याला एची व्हॅल्यू मिळून गेली. नंतर बघा इथं एलचा पॉवर किती आहे बेटा 1, इकडे किती आहे बी प्लस सी. इथं नाही मिळालं, ठीक आहे ना. तिसऱ्यामध्ये बघा टीचा पॉवर किती आहे इकडं -2 आणि इकडे टीचा पॉवर किती आहे -b, म्हणजे बी इक्वल्स टू किती मिळालं बेटा तुम्हाला 2 मिळालं. आता ही बीची व्हॅल्यू जर मी इथे टाकली म्हणजे 1 इक्वल्स टू बीची व्हॅल्यू किती मिळाली 2 प्लस सी, देअरफॉर सी इक्वल्स टू 1 -2 देअरफॉर -1, म्हणजे सीची व्हॅल्यू किती मिळाली बेटा -1. ओके, एची व्हॅल्यू 1, एची व्हॅल्यू 1, ओके, बीची व्हॅल्यू 2 आणि सीची व्हॅल्यू -1. आणि आपला जो काही इक्वेशन 1 आहे तो काय बेटा एफ इक्वल्स टू कॉन्स्टंट के एम पॉवर ए व्ही पॉवर बी आणि आर पॉवर सी. बरोबर आहे, आर पॉवर सी. आता बघा देअरफॉर एफ इक्वल्स टू के एम पॉवर ए ची व्हॅल्यू 1, व्ही बी पॉवर 2 आणि काय बेटा आर सी ची व्हॅल्यू किती आहे -1. आता बघा देअरफॉर एफ इक्वल्स टू के, याला एम याला व्ही स्क्वेअर लिहू शकतो. आता बघा आर पॉवर -1 ला बेटा मी 1/r लिहू शकतो, म्हणजे 1/r. देअरफॉर एफ इक्वल्स टू के एम व्ही स्क्वेअर बाय आर. अरे बापरे, आणि जो मी फॉर्म्युला लिहून दिला होता तो कसा होता बेटा, सेंट्रिपिटल फोर्स इक्वल्स टू एम व्ही स्क्वेअर बाय आर. बघा इथं आता फक्त आपला के आहे आणि केच्या जागी बेटा बघा 1 आहे. ओके, इथं 1 आहे ना, काही नाही म्हणजे इथं काय बेटा 1 आहे. आणि जी काही 1 व्हॅल्यू फाइंड आउट केली ती आपण कशी केली बेटा, एक्सपेरिमेंटल. बघा बेटा, फॉर्म्युला माहीत नाही राहिला तरी तुम्ही फॉर्म्युला डिराईव्ह करू शकता. एवढी सिंपल ही बेटा मेथड आहे. ओके, फॉर वॉचिंग, सी इन द नेक्स्ट व्हिडिओ.